नमस्कार, मंजिरीची मेजवानी मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत। आज आपण बघणार आहोत आळूच्या वड्या। याआधी पण आपण पारंपरिक आळूच्या वड्या कशा करायचा याचा व्हिडिओ केला होता। तो जर काही कारणांनी तुमचा बघायचा राहून गेला असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला आय बटन मध्ये देत आहे। आज आपण बघणार आहोत मुगाची डाळ वापरून आळूच्या वड्या कशा करायच्या। चला तर मग आपण लगेच कृतीकडे वळूया। मुगाची डाळ आपण घेतलेली आहे 1 वाटी। स्वच्छ धुवून साधारण 1 तासभर तिला पाण्यात आपण भिजवून ठेवलेली आहे। तर आता ही आपण मिक्सर मधनं बारीक करून घेणार आहोत। त्याचबरोबर आपण थोडासा लसूण आणि मिरच्याही बारीक करून घेणार आहोत। आणि खूप बारीक पेस्ट करणार नाही आहोत, थोडंसं जाडसर ठेवणार आहोत। थोडंसं जाडसर आपण बारीक करून घेतलेलं आहे। हे आपण आता एका बाउल मध्ये काढून घेऊया। पारंपरिक आळूच्या वड्यांना जे साहित्य लागतं साधारण तेच सर्व साहित्य आपण यामध्ये घालणार आहोत। मुगाची डाळ आहे म्हणून त्याला थोडंसं बाइंडिंग साठी आपण मक्याचं पीठ घालणार आहोत। तुमच्याकडे जर मक्याचं पीठ अवेलेबल नसेल तर बेसन घातलं तरीही चालेल। 2 चमचे मक्याचं पीठ घातलेलं आहे, 2 चमचे साधारण तांदळाचं पीठ घालतोय, 1 चमचाभर धणे जिरे पावडर, चमचाभर तीळ थोडेसे यामध्ये घालूया, थोडेसे वर्ण लावायला ठेवूया। ओवा घेतलेला आहे अर्धा ते पाऊण चमचा, थोडासा हातावर क्रश करून घ्यायचा आहे। आणि चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया सर्व साहित्य। सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आपण आता याला झाकण ठेवून 5 मिनिटं थोडंसं बाजूला ठेवूया। आळूची पानं घेतलेली आहेत आपण 5 ते 6। व्यवस्थित मागचे देठ कापून थोडेसे जाडसर शिरा असतात त्याही कापून घेतलेले आहेत। आता आपण याला पालक, मेथी किंवा कोथिंबीर जसं बारीक चिरतात त्याप्रमाणे बारीक चिरून घेऊया। आळू आपला व्यवस्थित चिरून झालेला आहे। आता आपण जे मुगाच्या डाळीचं बॅटर बनवून ठेवलं होतं त्यामध्ये हा चिरलेला आळू घालूया। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, आपण यात अगदी 2 चमचे पाणी घालूया। आपण यामध्ये अगदी पाव चमचा इनो घालणार आहोत, जास्त घालायचा नाहीये नाहीतर आपल्या वड्या तळताना सुटून जातील। मिक्स करून घेऊया व्यवस्थित पटापट। आता हे मिश्रण आपण एका तेल लावलेल्या थाळीमध्ये किंवा एका केक टीन मध्ये व्यवस्थित सेट करून घेऊया। केक टीन घेतलेला आहे, तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर थाळीमध्ये सेट केलं तरीही चालेल। यामध्ये इनो किंवा सोडा जे काही आपण घालणार आहोत त्याच्या आधी 5 ते 10 मिनिटं गॅसवरती कढई किंवा स्टीमर जे काही तुम्ही वापरणार आहात स्टीम करायला ते आपण प्रीहीट करायला ठेवायचंय। थोडेसे तीळ आपण ठेवले होते ते आपण याच्यावरती थोडेसे भुरभुरवून घेऊया। गॅसवर आपण कढई प्रीहीट करायला ठेवली होती। मीडियम वर गॅस ठेवायचा आहे।
आणि अळूच्या वड्यांचं मिश्रण आपण एक 10 ते 15 मिनिटं मीडियम गॅसवरती वाफवून घेऊया। दहा ते 15 मिनिटं वाफ आली आहे। आपण आता चाकू घालून बघूया, क्लीन आलेला आहे, याचा अर्थ आपल्या वड्या छान वाफवल्या गेल्या आहेत। गॅस आता बंद करूया। याला आपण आता बाहेर काढून थोडंसं कोमट होऊन देऊया। वड्यांचं मिश्रण गार झालेलं आहे, आपण याला बाहेर काढून घेऊया, त्याच्या कडा सोडवून घेऊया। आपण आता याला कट करून घेऊया। छान जाळीदार वड्या झालेल्या आहेत। गॅसवर आपण आता एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, आपण याला आता डीप फ्राय करून घेऊया। तुम्हाला डीप फ्राय नको असेल तर शॅलो फ्राय किंवा एका कढईमध्ये फोडणी करून त्यामध्ये नुसतं आपण परतून घेतलं तरीही या वड्या छान लागतात। वड्या छान ब्राऊन रंगावरती खरपूस तळून घ्यायच्या आहेत। अशाच आपण एक एक करत बाकी सगळ्या वड्या तळून घेऊया। छान खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक सुद्धा अशा आळूच्या वड्या आपल्या तयार झाल्या आहेत। आतमधनही अगदी छान मोकळ्या झाल्या आहेत। यामध्ये आपण मुगाची डाळ घातली आहे, त्याऐवजी तुम्ही चण्याची डाळ घालून केलं किंवा मिक्स डाळी घालून जरी या वड्या केल्यात तरीही छान लागतील। या वड्या नुसत्याच खायला छान लागतात, तशी कोणत्या चटणीची गरज लागत नाही। तरी पण तुम्ही सॉस किंवा इतर काही चटण्या ज्या तुमच्या नेहमीच्या आवडीच्या असतील त्या करून याबरोबर तुम्ही या वड्या खाऊ शकता। आपण याआधी वेगवेगळ्या चटण्यांचे 2 व्हिडिओ केलेले आहेत, एक ओल्या चटण्या आणि सुक्या चटण्या। ते जर काही कारणाने तुमचे बघायचे राहून गेले असतील तर त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। आजच्या या वेगळ्या पद्धतीच्या आळूच्या वड्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मंजिरीची मेजवानी या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।